नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे। आज आहे पोळा आणि पोळ्यानिमित्त मी पुरणाची पोळी तयार करणार आहे आणि पुरणाची पोळी मुगाच्या डाळीची तयार करणार आहे। तर त्यासाठी मी 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे। स्वच्छ धुवून घ्यायची, 3 ते 4 पाण्याने छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे ही डाळ आणि त्यामध्ये आवश्यक तेवढं पाणी घालून 4 ते 5 शिट्ट्या कुकरला होऊ द्यायच्या आहेत। 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ही डाळ खूप छान शिजते। ह्यामध्ये मी पाव चम्मच हळद घातली आहे, त्यामुळे पुरणपोळीला खूप छान कलर येतो। तर कुकरमध्ये ही डाळ मी 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घेणार आहे। कुकर होतो तोपर्यंत मी इकडे कणिक भिजवून घेत आहे। तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या कणिक घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून मैदा घेतला आहे। त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि हे जे सर्व मिश्रण आहे ते चाळून घ्यायचं आहे। कणिक चाळून घेतल्यामुळे त्यामध्ये जर काही जाडसर अशी पावडर राहील तर ती बाहेर निघून जाईल आणि एकदम सॉफ्ट अशी ही कणिक आपल्याला मिळेल। कुणी नुसत्या मैद्याच्या सुद्धा ह्या पोळ्या तयार करतात, पण मी इथे 2 वाट्या कणिक आणि 2 टेबलस्पून मैदा वापरलेला आहे। आणि ही जी कणिक आहे ती पाण्याने घट्टसर मळून घ्यायची आहे। पोळ्याला आमच्याकडे पुरणपोळीच केली जाते, म्हणून मी आज पुरणपोळी तयार करत आहे। तुमच्याकडे काय करतात तर मला कमेंटमध्ये सांगा। तर असं मऊ आणि सॉफ्ट असा मी कणकेचा गोळा तयार करून घेतला आहे, कणिक मळून घेतली आहे। थोडं तेलाचा हात लावून कणिक छान चोळून घेत आहे आणि 15 ते 20 मिनिटं मुरू देण्यासाठी ठेवून देणार आहे बाजूला झाकून। अशी मऊ कणिक मळून घेतल्यामुळे पोळ्या खूप छान होतात पुरणाच्या। कुकरला 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आणि थंड झाला त्याच्यानंतर मी उघडून घेतला आहे आणि ही जी डाळ आहे खूप मस्त अशी शिजलेली आहे, एकदम मऊ शिजलेली आहे। तर ह्या पोटॅटो स्मॅशरनी मी अशा प्रकारे स्मॅश करून घेत आहे आणि ही जी डाळ आहे ती मी मिक्सरला बारीक करणार नाही आहे। तर अशी मस्त स्मॅश करून घेतलेली आहे ही डाळ। आता पॅनमध्ये मी 1 मोठा चम्मच तूप घालून घेतलं आणि त्यामध्ये हे मुगाच्या डाळीचं जे पुरण तयार केलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे तुपामध्ये। आता ह्या डाळीमध्ये मी साखर घालून घेतली। तुम्हाला कितपत गोड आवडते त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे। तर मी इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली होती, तर 1.5 वाटी साखर घातलेली आहे आणि चवीला थोडं मीठ घातलेलं आहे आणि अशा प्रकारे घोटून घोटून हे जे मुगाच्या डाळीचं पुरण आहे शिजवून घ्यायचं आहे। 10 ते 12 मिनिटं लागतात असं हे पुरण शिजवून घ्यायला। तर थोडं थोडं घट्टसरपणा आलेला आहे ह्या पुरणाला। बरेच लोकांना चण्याच्या डाळीचं पुरण चालत नाही, पचायला जड होते ते। तर अशा वेळेस मुगाच्या डाळीचं पुरण तयार करायचं, एकदम हलकं होते हे पचायला। पुरण छानपैकी शिजलं आहे, त्यामध्ये मी चवीला विलायची पावडर टाकून घेतली आणि छान मिक्स करून घ्यायचं। मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे पुरणाचा, बघू शकता तुम्ही। तर अशा प्रकारे हा जर गोळा तयार झाला की तुमचं पुरण तयार झालेलं आहे असं समजायचं आणि अजिबात आपल्याला मिक्सरला बारीक करण्याची गरज नाही पडली किंवा पुरणाच्या चाळणीतून सुद्धा आपल्याला हे पुरण काढण्याची गरज नाही पडली। एकदम सॉफ्ट असं हे पुरण तयार झालेलं आहे। आता इथे मी पुरणाच्या पोळ्या तयार करून घेत आहे। तर कणिक छान मुरलेली आहे। अशा प्रकारे एक छोटी कणकेची गोळी काढून घेतली आणि त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये अशा प्रकारे पुरण भरून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने मी हा गोळा जो आहे तयार केला आणि
कणिक लावून थोडं हातांनी पसरवून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखं पुरण पसरल्या जाते. त्यानंतर लाटून घेतलेली आहे पुरणपोळी. एकदम पातळ अशी छान मऊसूत पुरणपोळी तयार होते. आणि दोन्ही बाजूंनी तूप लावून छान खमंग अशी परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे पुरणपोळी. तर अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतल्या आहेत. एकदम मऊ आणि सॉफ्ट अशा ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तुम्हाला मी ओपनसुद्धा करून दाखवते. सगळ्या बाजूंनी छान पुरण जे आहे पसरलेलं आहे, मस्त एकदम सारखं असं. तर आजची ही मुगाच्या डाळीच्या पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.